यानंतर ॲडव्होकेट वजीर शेख साहेब आपले विचार मांडते. आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, एक सोडून खऱ्या अर्थानं दादा आज आमचा सासुरवास संपला. त्याच कारण असं आहे की मी गेली 20 वर्ष जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये काम करतोय. ज्या ज्या वेळी मिटिंग असायच्या त्या त्यावेळी फक्त दोनच नाव घ्यायचे आमचे आदरणीय जिल्हाध्यक्ष. नाव घेत नाही. दीपक आबा, शांतराव, ज्या ज्या वेळेस मिटिंग असायची आणि त्या मिटिंगाची सुरुवात फक्त दोन नावानेच करायची आणि आम्ही खालून बोलायचो. अजून एक नाव राहिले, जिल्ह्याचा एकमेव खासदारांचा विजय दादा, नाव घेतल्याशिवाय तुम्ही बोलायचं नाही तुमचं. अशा प्रकारची भूमिका होती. ज्या काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मिटिंगा होत होत्या हे विजय आज तुम्हाला सांगतो दादासाहेबांसमोर, हे आम्हाला डावलं जात होत्या. मिटिंगातले निर्णय हे बाहेर मिटिंग झाली की एका खोलीत होत होते. का तर आम्ही विजय दादाची माणसं होतो आणि दादासाहेबांना सांगायचो दादासाहेब अशा प्रकारचं आपल्याला इथं होत आहे. दादासाहेबांनी संयमाची भूमिका पाहिली होती. दादासाहेब आज सांगतो तुम्ही जरी संयम बाळगला असला तर आज आमचा संयम संपलेला आहे आणि आम्ही आता इथनं पुढे सहन करणार नाही कुठली वोट. आपण बिंदास्तपणे बीजेपी मध्ये जावं आम्ही तुमच्या बरोबर आहे. आणि एवढेच सांगतो जिल्हा राष्ट्रवादी अल्पसंख्याक जेवढा मुस्लिम समाज असेल किंवा जैन समाज असेल ख्रिश्चन समाज असेल आम्ही सर्व तुमच्या पाठीचे आहोत आणि जोमाने काम करू. आपण फक्त एकच आमची मागणी आहे की आमच्या रणजीदादांना उमेदवारी द्यावी भाजपतर्फे. आम्ही रात्रंदिवस त्यांच्यासाठी काम करू आणि त्यांना निवडून आणल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. मग मोय आपल्याला एकच उत्तर द्यायचंय, आता सांगतो मय गुणाला आपल्याला उत्तर द्यायचंय. एकच म्हणायचंय, तू आहे ना तर मै बी हू, बघू कोण जिंकत आहे कोण माघारी घेत आहे ते. एवढी ताकद आपण निर्माण तयार करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि मी दादासाहेबांना एकच विनंती करतो की दादासाहेब आपण भाजपमध्ये प्रवेश करावा, आम्ही तुमच्या बरोबर आहेत. आणि आमच्या सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेल उद्या राजीनामे देणार आहोत. आणि सर आज एक मिनिट, आजच राजीनामा देणार आहोत आणि आमच्या सोबत मी दादासाहेबांना सांगतो महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष व सोलापूर जिल्ह्याचे निरीक्षक हुजूरबाई इनामदार हेही आपल्या बरोबर राजीनामे देऊन दादासाहेबांच्या सोबत येत आहेत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष नईम खान पठाण यांनी पण राजीनामा द्यायचं ठरवलेलं आहे, आम्ही उद्याच देतच आहोत. तसेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिव आमचे रमेश बारसकर साहेब आणि जिल्ह्याचे 5 तालुका अध्यक्ष आणि सर्व तालुका अध्यक्ष आम्ही राजीनामा देत आहोत. त्यामुळं आम्ही 15 जण जिल्ह्याचे पदाधिकारी आणि प्रदेशचे पदाधिकारी आहे आजच दादासाहेबांजवळ राजीनामा देणार आहोत. फक्त आपण एकच ठरवा की रणजीदादा उभा राहिले तर कुठलाही रात्रंदिवस बघू नका. फक्त रणजीदादा निवडून आणायचं, आणायचं फक्त छतडावर निवडून आणायचं आणि छती मोठी करा, मन मोठं करा आणि रणजीदादांना फक्त निवडून द्या. एवढंच मी या ठिकाणी सांगतो, माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. बाळासाहेब दहिंजे हे आपले विचार मांडतो. आज या ठिकाणी निर्णय प्रक्रियासाठी उपस्थित असलेले आणि खरंच आज निर्णय घेण्यासाठी दादांना आपण सगळेजण विनंती तर केलेले आहे, कारण आपण हा जनसमुदाय पाहतोय आणि आजच्या या निर्णय प्रक्रियासाठी उपस्थित असलेले आमचे तुम्हाला सर्वांचे आदरणीय दादासाहेब आदरणीय विचारपीठ व्यासपीठ मी कधी म्हणत नाही पण विचारपीठ, कारण ह्या विचाराचं व्यासपीठ विचारपीठ आहे आणि आज विचाराची लढाई खऱ्या अर्थाने आज तुमच्या समोर या ठिकाणी होणार. आपण गेले 2 वर्ष आम्ही तर दादा बघतोय, कारण आपण ज्या पक्षामध्ये गेले स्थापनेपासून काम करता आणि अर्ध्या अर्कोंडाने पिवळे झालेली ह्या जिल्ह्यातली काही नेते मंडळी ज्यांना तुम्ही विचार दिला ज्ञान दिलं परंतु परिपक्व झाले नाही, बाजूला सरले, अर्ध्या अर्कोंडाने पिवळे झाले आणि
करायला गेलेले आहेत. दादा, आम्ही ज्यावेळी जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आज सुद्धा मोहिते पाटलांनी जे काम केलं ते काम आजपर्यंत कुठल्या जिल्हाध्यक्षाने केलेलं नाही. कारण या जिल्ह्याचं नेतृत्व करत असताना संपूर्ण जिल्हा आपलं आपला आहे, आपलेपणा जीव जाणवतो. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ते आता त्या ठिकाणी राहिलेलं नाही, फक्त दोन तालुक्यापुरतं काम करणारे काही म्हणणे ते बाडवळ नेते म्हणजे आहे तिथं. मी बाडवळच म्हणणार आहे त्या माणसाला, कारण अशा लोकांमुळे या जिल्ह्यातील तुमच्यासारख्या नेतृत्वाला गालबोट कुठेतरी लावण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होतोय. परंतु ही जनता आपण पाहतोय, ही जनता तुमच्यावर प्रेम करणारी जनता आहे. दादा, तुम्ही घेल ते निर्णय, तुम्ही देल ते धोरण आज या ठिकाणी तुम्हाला जाहीर करायचं आहे. आज जाहीर या ठिकाणी याच्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेला आहे. दादा, वेळ आता खूप झालेला आहे. आपण पाहिलं की आपण खूप मोठ्या मनाचे आहे. आपण ज्यावेळेस पवार साहेब या ठिकाणी उभा राहिला उत्सुक होते, मनाचाही क्षणाचाही विलंबना करता आपण त्या क्षणाला मोठं मन खरं या ठिकाणी सांगतो. राष्ट्रवादीच्या पिलवाडांना मला सांगायचं आहे, पक्षप्रेम आणि नेत्याचं प्रेम काय असेल त्या दरम्यान दादा करू शिका. कारण पवार साहेबांनी दिला शब्द पक्षासाठी आणि देशाच्या पंतप्रधानाचं स्वप्न या महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्यासाठी. आदरणीय मोठ्या दादांनी एवढ्या मोठ्या जिल्ह्याचं नेतृत्व महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यापर्यंत काम करणाऱ्या नेतृत्वानं क्षणाचा विलंब न करता आपण पवार साहेबांना त्या ठिकाणी उमेदवारी घोषित करून आदरणीय दादांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रचारही चालू केला होता. दादा, खूप मोठे धाडस आहे. प्रस्थापितांच्या विरोधात आपण ज्यावेळेस कर्मालयाला जाता आणि विरोधी माणूस म्हणजे शिवसेनेचा आमदार त्या आमदाराला तुम्ही ठासून सांगता की आम्हाला उद्या या लोकसभेला पवार साहेबांना लीड द्यायचं आहे. एवढं मोठं धाडस पवार साहेबांच्या सुद्धा मन घडत नाही. काल सांगितलं की आमच्या 56 इंचाची छाती नाही पण मनगटात आमच्या रग आहे. रग मी काय नाही, रग काय सुद्धा नाही, रग तुमचे संपलेले आहे. आणि आज या ठिकाणी सांगतो तुमची जी रग आहे ती संपलेले आहे. दादा, तुमच्या हातात घ्यायचं आहे आता कमळ. दादा, तुमच्या हातात घ्यायचं आहे आता कमळ. आठवलेली आठव साहेबांची कविता म्हणलं होतं पण आता दादा, आज खरंच आनंद वाटतोय. आपण एक धाडसी निर्णय या ठिकाणी घेताय. आज आपण हे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुललंय, जसं कमळाचं फुल जसं फुलत असं प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य फुललेलं आहे. आणि हे फुललेलं हास्य असंच कायम टिकून उद्याचा जो आजच निर्णय आपण घेतलेला आहे हा निर्णय अतिशय चांगला आहे. आणि मला सांगायचंय आदरणीय रणजितदादांचं काम कुणाला सांगायची गरज नाही, त्यांचे विचार कुणाला सांगायची गरज नाही, त्यांचे देहधोरण कुणाला सांगायची गरज नाही. इतक्या विचारवंत माणसाला, इतक्या दूरदृष्टी असणाऱ्या माणसाला आज आपण डावलण्याची भूमिका करताय. आणि आपला नातू अजून ती पाळण्यातच आहे, अजून त्याचं वारस पूर्ण बोलताना किती किती सुंदर बोललं काय अशा माणसाला तुम्ही खासदार करायला निघालाय. ज्या माणसाने राष्ट्रवादी चांद्यापासून बांध्यापर्यंत नेले, ज्या माणसाने युवकांच्या अंगात राष्ट्रवादी सळसळायला लावले अशा नेतृत्वाला तुम्ही बाजू म्हणजे हे करताय. मला काय म्हणायचं दादा, ज्या माणसाने हे घर बांधलं त्या घरात आता कसं आहे, ज्याचा एक राजा म्हणजे राजावानी झालं बिल्डिंग बांधून घेतोय आणि गावड्याचा हात तोडतोय तशी परिस्थिती झालेली आहे. आजचे पवार साहेबांची आज एवढी मोठी 19 वर्षांमध्ये राष्ट्रवादी एवढी मोठी तयार केली, परंतु आता जाता जाता आपल्याला आपणच नाही तर राष्ट्रवादी कशाला ठेवायचे म्हणून हे धोरण त्यांचं आहे. आणि जाता जाता राष्ट्रवादी संपवायचे असं त्यांचं मोठी असं मला या ठिकाणी सांगावं लागेल. कारण चला म्हणजे पाठीमागे माझी एक मुलगी आहे आणि मुलीचं काय चालणार आहे मग संपूर्ण टाकायचं त्याच्यासाठी राष्ट्रवादी संपवून येतं. धाडस आदरणीय पवार साहेबांनी केलं असं या ठिकाणी संपायचं आहे. आणि मला एवढं सांगायचं आहे पवार साहेब निर्णय काळजी घेऊ द्या पण आदरणीय मोहिते पाटील कुटुंब जे निर्णय घेतात ते सर्वसामान्य माणसाचे असतात, विकासाचे असतात. मी जसं म्हणजे आम्हाला जसं कळतंय असं आदरणीय दादा साहेबांनी तर कुणावर टीका केली नाही. ज्या सभेत जाईल त्या सभेत एखाद्या व्यक्तीला त्याची विचारपूस करणे, त्याचं परिस्थिती विचारणे, गावाच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न अशा माणसांकडे आहेत. आणि अशी माणसं या विकासाचं धोरण देऊन डोळ्यासमोर ठेवून तुम्हाला सर्वांची कामं करतात म्हणून या ठिकाणी सांगतोय. मित्रांनो, आपल्याला आता ही
साठी नवी संधी आलेली आहे. एकच मिनिट संपवतो. नवी संधी आलेली आहे. त्या संधीचं सोनं करायचं असेल तर या माळा लोकसभेमध्ये आदरणीय दादाजी घेतील त्या निर्णयाशी बांधील राहून या तालुक्यात जिल्ह्यामध्ये जे उगवणारे जे काय म्हणते तिने बांडगुळे त्या बांडगुळांना बांडगुळ आहेत ते तसे दोन तोंड मांडवळ बे त्या मांडवळांचं तोंड कशी चाचायची आज तुमच्याजवळ म्हणजे तुमच्या हातात आलेलं आहे आणि तुम्ही त्या बांडगुळांचे मांडवळांचे तोंड चेचताल आणि त्यांना त्यांची जागा दाखवताल अशी तुमच्या मागणी अपेक्षा ठेवतो. आम्ही मोहिते पाटील प्रेमींना पुन्हा एकदा सांगतो की आता हे संपलेलं यांचं आता पुन्हा आदरणीय मोहिते पाटील कुटुंबियांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाशी बांधील राहून आदरणीय दादा आता कमळ घेतलेलंच आहे तर आपण चांगलं फोल राहून त्या अतिशय मोठ्या प्रमाणात फुलवण्याची भूमिका आणि आता फुललेलं दिसतंय. फक्त आपण त्याला तुम्ही ताकद द्या त्या तुमच्या विचाराला ताकद देण्याची जबाबदारी आमची राहील. तुम्ही सांगा आम्ही आजपासून घर घर सोडतो आणि जे सांगा ती जबाबदारी तुम्ही ज्या सांगा त्या नेत्याचा प्रचार या ठिकाणी करतो आणि तुम्ही सगळे करचाल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथं थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम. सहकार मनशी कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रकाशबाप पाटील हे आपले विचार म्हणतात. लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात विचार विनिमय करण्यासाठी आज आपल्याला या ठिकाणी सर्वांना पोहोचलेलं आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे आणि आपल्या सर्वांचे आदरणीय नेते आदरणीय दादासाहेब आणि सर्व व्यासपीठ विषय आपला सर्वांना समजलेला आहे. वेळेचं बंधन आहे. मी जास्त काही बोलणार नाही. 2 मिनिटात माझं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो. या ठिकाणी राजकारणाचा विचार करत असताना 1952 पासून आतापर्यंत 67 वर्ष या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये सहकार मर्शींच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कुटुंबानं राजकारण करण्यापेक्षा समाजकारण केलेलं आहे. अशा कितीतरी प्रसंगाला सहकार मर्शींना सुद्धा तोंड द्यावं लागलेलं आहे पूर्वी. परंतु या कुटुंबाचं एक वैशिष्ट्य असं आहे की समाजाची नाळ ओळखणारे कुटुंब आहे. सहकार मर्शींचा जरी आपण इतिहास पाहिला तरी सर्वसामान्य माणसाच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या दृष्टीने जर काही चुकीचे निर्णय असतील तर त्यात पक्षाची सुद्धा परवा न करण्याचं ज्वलंत उदाहरण त्यावेळेस इंदिरा गांधींनी सिलिंग ऍक्ट आणला. त्यावेळेला सदाशिव नगर सहकारी साखर कारखान्यावर त्यावेळेला इंदिरा गांधींच्या विरोधात कुणाची बोलण्याची हिंमत नसताना त्यांनी जाहीरपणे विरोध केला आणि त्या काळात त्यांना तिकीटाला तुम्ही त्या सिलिंग ऍक्टला विरोध केला म्हणून तिकीट त्यांचं कट केलं सहकार मर्चींचं तरी देखील त्यांनी परवा केली नाही. या ठिकाणी दुसरं उदाहरण घ्यायचं झालं तरी ज्या वेळेला सहकार मर्शींना योग्य वाटतं त्यावेळेला पक्षानं ज्या वेळेला खाडीलकर उभा होते आणि साहेबांचे सख्य मेहणे त्यांच्या विरोधात उभा होते त्यावेळेला पक्षनिष्ठा म्हणून सख्या मेहणेची परवा न करता या ठिकाणी पक्षाच्या आदेशाप्रमाणे खाडीलकरांना निवडून आणलेलं होतं. त्या कुटुंबाने ज्या ज्या पक्षात काम करण्याची संधी मिळेल त्या त्या पक्षाचं सोनं झालेलं आहे. मला ज्या तपशिलात जायचं नाही परंतु मगापासून मी पाहतोय त्या युवक मंडळींच्या भावना आणि सध्या युवक मंडळींच्या भावनेला हे अत्यंत महत्व देण्याची वेळ आहे. काय झालं काय करण्यापेक्षा दादांना सर्व युवकांना एकच विचारायचंय किंवा एक म्हणायचंय की या कुटुंबाने संस्कार घालून दिलेले आहेत की ज्येष्ठांचं डावलून कसं जायचं निर्णय कसा घ्यायचा. या ठिकाणी माझी 2-3 दिवसापूर्वी बऱ्याच युवकांची देखील चर्चा झाली आणि त्यांच्या ज्या भावना होत्या की दादांच्याकडून आम्हाला परवानगी मिळाली पाहिजे. या ठिकाणी तुम्ही जरी खासदार होता तरी देखील राज्यसभेचा होता आणि आता या ठिकाणी पब्लिकचं असं म्हणणं आहे जनतेचं की लोकसभेत
या सर्वांच्या मतानं तुम्ही निवडून जावं आणि ती अपेक्षा युवकांच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. आणि या ठिकाणी मला एक रणजित दादांना सांगायचंय की मोठे कुटुंबाचं समाजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये वजन भरपूर आहे. त्याच्याबद्दल त्याचा तर फायदा तुम्हाला होणारच आहे. परंतु रणजित दादा माझं एकच म्हणणं आहे यापुढे शारीरिक सुद्धा वजन वाढवून लोकांना धडके भरेल अशा पद्धतीचं या ठिकाणी समाजकारण करण्याच्या दृष्टीनं आमच्या सर्वांचे आशीर्वाद तुमच्याशी आहेत. आणि दादा आमची विनंती आहे, आम्ही आता ज्येष्ठच आहोत पण तुमच्यापेक्षा कमी ज्येष्ठ आहोत, की रणजित दादांना खुल्या मनानं या ठिकाणी राजकारण करून देण्याच्या दृष्टीनं त्यांना परवानगी द्यावी अशा पद्धतीची ज्येष्ठ या नात्याने विनंती करून माझे दोन शब्द संपवत येईल. यानंतर आप्तराज पटेल हे आपले विचार मांडतील. आमचे दैवत आदरणीय दादासाहेब जिथे होते अनेकाच्या पवार साहेबांना पवार साहेबांना बघितलो नाही. गेली वीस वर्ष जेवढे अन्याय तेवढे सगळे सहन केलो फक्त दादाच्या कार्यकर्ता म्हणून. आमचं एकच म्हणणं आहे, हमसे राष्ट्रवादी है, राष्ट्रवादी से हम नहीं. हमको मिटाने शरद पवार तुम्हारे में दम नहीं. माझ्या मित्रांनो, दादांनी एवढी माणसं कमवली आणि दादांच्या नावामध्ये जिथे विजय आहे तिथे पराजय करण्याची कोणाची मायेची हिंमत आहे हो. दादा जेव्हा जेव्हा आमच्या पाठीवर हात ठेवले ते कुठली लोकसभा असू दे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, आम्ही त्याच्या निवडणुका अगदी सहजपणे विजयी झालेलो आहोत. दादा तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची गरज भासेल असं मला वाटत नाही, कारण दादांचं कामच एवढं आहे की दादांनी एवढी मतं जिंकली द्या की सोलापूर नव्हे, महाराष्ट्र नव्हे, की भारतामध्ये विचारायला पाहिजे की कोण आहे ते रणजित दादा. माझ्या मतदारसंघानं तुम्हाला कळकळीची विनंती करतो की तुम्ही अशा प्रमाणामध्ये मतदान करा की ह्या माड्याकडे कोणी ढुंकून पाण्याची ताकद पुढच्या 5-50 वर्षामध्ये होऊ नये. माळा दादा, दादा माळा नाद करायचं नाही, नाद करायचं नाही, हे मतदारसंघाचं काम आहे. दादा तुम्ही एक हाक दिली तर अकलूज गाव पुरणार नाही एवढी माणसं तुमच्यासाठी जीवाचे रान करण्यासाठी तयार आहेत. आम्ही आमची घरची भाजी भाकरी बांधून घेऊन ह्या रक्ताचे पाणी करून हाडाचे काळ करून रणजित दादांना विजयश्री असल्या स्वरूपात मिळून देऊ की दादांचे नाव अकलूज मध्ये नाही लोकसभेमध्ये गायला पाहिजे. अरे तेच हे लोकसभेचे उमेदवार ज्याने 5-5 लाख मताधिकारी निवडून आले, पुढच्या कोण उभारणार नाही मला खात्री आहे, पुढच्या कोण उभारणार नाही याची मला खात्री आहे. कुठल्या तरी आमके तमके नोकरा आणून सोडतील, त्या नोकऱ्याच्या आकड्याला काय बघायचं नाही. समाज कार्य करणारी वेगळं, नोकरी करणारी वेगळं, हे तुम्हाला सगळ्या आकृत करणं चांगलं माहित आहे. ह्या नोकऱ्यांच्या भानगडीमध्ये पडू नका, आपण आपलं भलं करण्यासाठी. आदरणीय दादांनी आयुष्यभर सामान्य जनतेसाठी काम केले, आदरणीय दादांनी कधी जाती पातीचं राजकारण केलं नाही, म्हणून मी भाजप जरी असलो तरी जातीनं मुसलमान असलो तरी दादा मी फक्त तुमच्यासाठी आलो. मला माहित आहे दादांनी मुमताज पटेलला जिल्हा परिषद मध्ये सभापती केले, कोण केले हो दादा केले, त्याच्या नंतर नाही कोणी केले, त्याच्या पुढेही केलं नाही मागेही करणार नाही. दादा ज्यांना ज्यांना हात लावलेत, दादांच्यावर ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवलेत, त्या त्या सगळ्यांचे दादा भले करणार आहेत. कुठली जात पात हे काही बघू नका. आदरणीय रणजित दादा गेली 10 वर्षाच्या मागे आम्ही जेव्हा युवकाचे काम करतो तेव्हा आम्हाला असं वाटतं दादा की दादा हे भावी मुख्यमंत्री होणार. पण गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही कुजरोय, गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही कुजरोय. रणजित दादा तुमच्यामुळं मर्जी सांभाळली आजपर्यंत. दादा तुमची शक्ती प्रचंड असताना सुद्धा दादा एवढा संयमी माणूस ह्या महाराष्ट्रामध्ये कोणी दुसरा असेल असं मला वाटत नाही. एवढी प्रचंड शक्ती असताना सुद्धा कोणी पुढच्यानी काही बोललं तरी दादा कधी त्याला मन मोडले नाही, हे दादाचा मोठेपणा आहे. म्हणून मी इथल्या मतदारसंघाला जास्त वेळ घेत नाही, बरीच वक्ते बोलणार आहेत, मी तसं बोलायला बसलो तर मी माझी शेतकरी संघटनेचे सुद्धा कार्य करतायत, मी आऊ म्हणत बसलो तर संध्याकाळ माझ्या होईल. म्हणून मला माहित आहे की जास्तीचे वक्ते आहेत, पण सगळ्या इथल्या मतदार बांधवांना तुम्ही एक एक मतदार हजार हजारचे मालक आहात,
तुम्ही एक एक मतदार हजार हजारचे मालक आहात, प्रत्येकाच्या घराला जावा, बाई माणसं कुठं शेताला कामात असतील तर तिथं जावा, रानावनात जावा. आणि तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती की रणजित दादा कमीत कमी 5 लाख मताधिक्याने निवडून आणा. हा माझा मतदारसंघ पुढच्या पुढे ह्याला नाश पडू नये एवढी मी कळकळीची विनंती करतो. मला इथं संयोजकांनी बोलायची संधी दिली, त्याबद्दल आभार मानून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.